नवरात्रोत्सवाच्या पहिल्याच दिवशी विरारच्या जीवदानी मंदिरात भाविकांनी मोठी गर्दी केल्याचं पाहायला मिळत आहे. राज्यासह देशविदेशातून भाविक मातेच्या दर्शनासाठी येत असतात. सुरक्षेचा उपाय म्हणून इथे CCTV कॅमेरे लावण्यात आले असून विरार पोलीस आणि न्यू विवा कॉलेजचे NCC विद्यार्थी तैनात आहेत. जीवदानी मातेचं दर्शन घेत आपल्या इच्छा आकांक्षा पूर्ण हो अशी प्रार्थना भाविक करतायत. जीवदानी मातेच्या गाभाऱ्यातून याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी संदीप गायकवाड यांनी. महाराष्ट्र राज्यातील प्रसिद्ध असणाऱ्या विरारच्या जीवदानी माता देवी मंदिरामध्ये आज भाविकांची गर्दी आपल्याला पाहायला मिळत आहे. आपण जर बघितलं तर आपण आता जीवदानी मातेच्या गाभाऱ्यामध्ये उभा आहोत आणि या ठिकाणी जर बघितलं तर अक्षरशः या ठिकाणी मातेच्या गाभाऱ्याला फुलांनी सजवण्यात आलेलं आहे आणि बाजूला जर बघितलं तर या ठिकाणी आज घटस्थापना होत असताना आपल्याला पाहायला मिळत आहे. तर घटस्थापनेची आरती देखील आज पहाटे च्या सुमारास झालेली आहे आणि त्याचबरोबर घटस्थापना देखील होत आहे. तर राज्यासह इतर राज्यातून देखील लाखो भाविक जे आहेत या ठिकाणी येत असतात आणि मोठी श्रद्धा घेऊन या ठिकाणी आज भाविक या ठिकाणी आलेले आहेत. जवळपास जीवदानी माता देवी मंदिर ट्रस्टच्या माध्यमातून सर्व भाविकांच्या सोयीसुविधांसाठी उपाययोजना राबवण्यात आलेल्या आहेत. ते सुरक्षेच्या दृष्टिकोनातून महाराष्ट्र पोलीस असतील, त्याचबरोबर विवा कॉलेजचे NCCचे विद्यार्थी असतील, त्याचबरोबर या ठिकाणी कोणताही अनुचित प्रकार घडू नये त्यासाठी CCTV देखील लावण्यात आलेले आहेत आणि सर्व भाविकांच्या देखरेखीसाठी जीवदानी माता मंदिर ट्रस्ट देखील सज्ज होऊन या ठिकाणी भाविकांना दर्शन देत असताना आपल्याला पाहायला मिळत आहे. विडिओंनी सारीवंसा संदीप गायकवाड, लोकशाही मराठी, विरार. जास्तीत जास्त लोकांनी इकडे येऊन त्यांना दर्शन घ्यावं ह्या दृष्टीने आपण प्रयत्न करतो. 9 दिवसामध्ये जवळजवळ तुम्ही बघायला गेलं तर 8 ते 10 लाख लोक या इकडे येत असतात आणि मी म्हटलं त्याप्रमाणे CCTVच्या माध्यमातून पण लाखो लोक या देवीचं दर्शन घेत असतात. लोकशाही मराठी, ऐका, पहा, जागरूक रहा.